मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग बानखेले तुम्हाला एक कविता ऐकवत आहे. मुक्त छंदातली ही कविता माझ्या बालपणीची वस्ती असं या माझ्या रचनेचं नाव आहे. मंचरच्या वस्तीमध्ये म्हणजे माझ्या बालपणी मी जिथे लहानाचं मोठं झालो तिथे त्या वस्तीचं वर्णन करण्याचा हा प्रयत्न. रचना तुम्हाला आवडल्यास जरूर मित्रांमध्ये शेअर करा आणि हो, माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून माझ्या अनेक रचनांचा आस्वाद तुम्ही यूट्यूबवरती घेऊ शकता. ऐका तर मग माझ्या बालपणीची वस्ती. मंचर नगरीच्या काठी घरे 5-25 असती. मंचर नगरीच्या काठी घरे 5-25 असती. म्हणती बानखेले मळा माझ्या बालपणीची वसती. घराजवळच ओढा त्याच्या पल्याड आंबराई. घराजवळच ओढा त्याच्या पल्याड आंबराई. सूर पारंब्या खेळण्या होई सवंगड्यांना घाई. घरापासून हो दूर 500-600 मीटर. घरापासून हो दूर 500-600 मीटर. 2 मंदिरे असती तेथे निसर्ग सुंदर. मागे उभा तपनेश्वर पुढे कान्होबाचा पार. मागे उभा तपनेश्वर पुढे कान्होबाचा पार. दुपारच्या उन्हामध्ये सावली पिंपळाची गार. घरापुढे उभी असे जुनी पुराणी बाभूळ. घरापुढे उभी असे जुनी पुराणी बाभूळ. ओढ्याकाठी हंगामात कवट चिंचानं जांभूळ. माझ्या बालपणी तेव्हा येई ओढ्याला हो पूर. माझ्या बालपणी जेव्हा येई ओढ्याला हो पूर. आता आली अवकळा गेला पाऊसच दूर. ओढा आषाढ श्रावणी भासे कसा हो नितळ. ओढा आषाढ श्रावणी भासे कसा हो नितळ. पाण्यातच खेळण्यात आम्हा मित्रांची चंगळ. विहीर खानसाहेबाची. विहीर खानसाहेबाची आहे वस्तीला लागून. उन्हाळ्यात पोहण्यास पाणी भरली बघून. गोळा होती छोटी मोठी वस्तीवरची पोरसोर. गोळा होती छोटी मोठी वस्तीवरची पोरसोर. सकाळ दुपारी जमती पोहण्यासाठी लहान थोर. भीमाशंकराची वाट मोठी सडक डांबरी. भीमाशंकराची वाट मोठी सडक डांबरी. त्याला बिलगून आहे असे आमुची नंबरी. त्याला बिलगून वस्ती असे आमुची नंबरी. भीमाशंकराची वाट मोठी सडक डांबरी. त्याला बिलगून वस्ती असे आमुची नंबरी. आता झाल्या सुधारणा वाढली सिमेंट जंगले. आता झाल्या सुधारणा वाढली सिमेंट जंगले. विकासाच्या नावाखाली नशीब वस्तीचे भंगले. आता नसते ओढ्यास पाणी. आता नसते ओढ्यास पाणी किलबिल ना काठावर. आता नसते ओढ्यास पाणी किलबिल ना काठावर. राजकारण व खुर्चीपायी उभे वस्तीचे कलेवर. उभे वस्तीचे कलेवर. उभे वस्तीचे कलेवर. धन्यवाद.